नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे। तर मंडळी, आज घेऊन आलेले आहे तुम्हाला चटणीची रेसिपी। आता मी भरपूर साऱ्या चटण्या केलेल्या आहेत, म्हणजे खोबऱ्याची चटणी, पुदिन्याची चटणी, रस काढून उरलेलं खोबऱ्यापासून जी चटणी करतात त्याची देखील केलेली आहे। शेंगदाण्याची चटणी आहे, शेंगदाण्याचं कूट आहे। त्याच पद्धतीचं एक आवळ्याची चटणी मी तुम्हाला आज दाखवणार आहे। एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटकेपण होणारी देखील आहे। तर आता त्यासाठी मी लागणारे साहित्य तुम्हाला दाखवते। त्यासाठी 4 आवळे घेतलेत मी। हे आता बघा असे हिरवेगार आहेत, छान असे। तर या आवळ्यांना मी काय करणार आहे, आता म्हणजे मिठाच्या पाण्यात आणि म्हणजे गरम पाण्यातनं मिठाच्या पाण्यात थोडा 2 दिवस मीठ तसे करून ठेवलेले आवळे आहेत, ते तुम्हाला दाखवेनच मी। दे रे प्रमोद, हे बघा। तर मी हे आवळे आहेत ना गरम पाण्यातनं काढून मिठाच्या पाण्यात ठेवले होते 4-5 दिवस। तर त्याचा कलर असा होतो बघा, त्यामध्ये फरक बघा। तर या पद्धतीने हे आवळ्याचा कलर असा व्हायला पाहिजे। लिंबू म्हणजे 1 चमचा लिंबूचा रस, थोडीशी कोथिंबीर घेतले, अगदी पाव चमचा जिरं घेतलं चवीसाठी, चवीनुसार मीठ, 5-6 हिरव्या मिरच्या, तिखटवाल्या मिरच्या, कारण ही चटणी ना अशी तिखटच छान लागते। लसणीच्या पाकळ्या, 1 गड्डा घेतला आहे, त्यातल्या मी 7-8 लसणीच्या पाकळ्या घेणार आहे। आणि हे 1 वळ खोबरं आहे। तर तुम्ही हे खोबऱ्याच्या बदली ना शेंगदाणे देखील वापरू शकता। बरीचशी लोकं काय करतात, खोबरं शेंगदाणे काहीच वापरत नाही, फक्त आवळा, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या अशी चटणी करतात। पण तुम्ही जर खोबरं टाकून केलात ना एकदम फार सुंदर चटणी लागते ही। तर आता हे सर्व साहित्य मी आता खोबरं किसून घेते, आवळे चिरून घेते, बघा अशा फोडी निघायला पाहिजेत ना। आणि आपण जर असं कच्चा आवळा घेतला ना तर तो कुस्करतो, असं पटकन कापला जात नाही। तर आता हे बघा सगळं साहित्य हे करून झालेलं आहे, व्यवस्थित चटणीची तयारी करून झालेली आहे। तर आता मी खोबरं किसून घेते। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं टाकते, मिक्सरमध्येच वाटणार आहे मी। सर्वप्रथम मी जिरं टाकून घेते, एक चमचा मीठ, आणि थोडंसं अजून वरून टाकणार आहे मी, कारण आवळ्यांना मीठ लागलेलं आहे। थोडंच टाकते। मिरच्या टाकून देते, लसूण टाकून देते, हे बघा लसणीच्या पाकळ्या देखील। आता आवळे टाकून देते। तुम्हाला जास्त आवळे हवे असतील तरी टाकू शकता, पण एवढे 4-5 आवळे भरपूर होतात। थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं। तर ही थोडीशी चटणी आहे ना एका वळ्याची, त्यामुळे मी हे छोट्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे। आणि हा लिंबाचा रस आहे, हे बघा 1 चमचा लिंबाचा रस आहे। लिंबाच्या रसामुळे काय होतं, चटणी ना अशी काळी पडत नाही। आवळ्याची चटणी थोडीशी अशी जास्त वेळ राहिली ना बाहेर का मग ती काळी होते वरून। तर आता हे मिक्सरला लावून घेते मी चटणी, आणि डिश सर्व करून दाखवते नंतर, कारण आपल्याला याच्यामध्ये फोडणी कसली ओतायची नाही आहे। तर आता मी चटणी वाटून घेतली आहे मिक्सरमध्ये, हे बघा छान अशी मस्त झाली। वास पण बघा गमगमला, लसूण जिरं होतं। अशी जाडसरच करून घ्यायची, कारण भाकरीसोबत ही चटणी तुम्ही अशी घावणे, आंबोळी ह्यासोबत देखील खाऊ शकता। पण आपण यावर ना कोणत्या प्रकारची फोडणी ओतायची नाही, मग त्याची टेस्ट असते ना ती बिघडते। तर आता मी या वाटीमध्ये सर्व करून घेते। असे ना आपण केव्हाही करून खाऊ शकतो। आणि तसंच कसं आम्ही जे जेवणांचे वेगवेगळे ऑर्डर देतो ना व्हेज थाली, त्यामध्ये आम्ही अशा सीझन वाईज चटण्या भरपूर साऱ्या देतो। वेगवेगळ्या चटण्या आम्ही बनवतच असतो ऑर्डरनुसार, आणि म्हणजे आपल्या जेवणांच्या पदार्थांना कशी चव येते ना, मग व्हेज थालीमध्ये आम्ही अशी चटण्या अशा बनवून देतो। तर त्याच प्रकारच्यातली ही एक चटणी आहे, आवळ्याची चटणी। तर ही चटणीची रेसिपी आहे ना मला कशी वाटली ना तर तुम्ही कमेंट करून सांगा। आता डिशमध्ये सर्व केली ही चटणी। तर आता ही चटणी तयार झालेली आहे। तर तुम्हाला अजून कोणत्या प्रकारच्या चटण्या जर हव्या असतील ना, पाहायच्या असतील, त्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा। आणि या चटणीचा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन देखील दाबा।
धन्यवाद.